वांगणीतर्फे वाजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी भाजपच्या सुरेखा पवार या नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी झाल्या असून त्यांनी आपल्या कार्याचा पदभार गुरुवारी स्वीकारला आहे. यावेळी उपसरपंचपदी संतोष शेळके यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याबद्दल भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेट भगत यांनी सरपंच आणि उपसरपंचाचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलंय आणि पुढील वाटचालीकरिता सदिच्छा व्यक्त केल्या. वांगणीतर्फे वाजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा पदभार भाजपच्या सुरेखा पवार यांनी स्वीकारला आहे. तसंच यावेळी उपसरपंच पदाची निवड झाली असून यामध्ये भाजपचे संतोष शेळके यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल उपस्थितांनी सरपंच आणि उपसरपंचाचं अभिनंदन करून पुढील वाटचालीकरिता सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, तालुका सरचिटणीस दशरथ म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, ज्येष्ठ नेते शांताराम पाटील, वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायतीचे सदस्य प्रवीण पालव, संतोष पाटील, प्रवीण म्हात्रे, सदस्य लीलाबाई कातकरी, पांडुरंग मोरे, महेंद्र भोईर, प्रमोद म्हात्रे, सुधीर पवार, सतीश मालुसरे, गुरुनाथ भोईर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेट भगत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आज वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा निर्विवादपणे सरपंच आणि उपसरपंचाची निवड झालेली आहे आणि म्हणून या निमित्तानं मी त्या सरपंच आणि उपसरपंच या दोघांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना ते ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत त्या सदस्यांचं सुद्धा मनापासून आभार मानेन की तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि जेवढी आपली मतं होती तेवढी सर्वच्या सर्व मतं आपल्या उपसरपंचाला देण्याचं काम तुम्ही केलं. हे भाजप पक्ष म्हणजे एक आपला कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये थोडीशी बोलाचाली होते, चढावड होते, नाराजी होते, परंतु शेवटी भारतीय जनता पार्टीच आहे आणि त्यानिमित्तानं आज सर्व या ठिकाणी येऊन सदस्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी मनापासून त्याचा आभार मानेन आणि सरपंच आणि उपसरपंचांना मनापासून शुभेच्छा देत असताना पुढचं काम करताना आपण सर्वांना सरपंच सदस्यांना असू द्या, उपसरपंचाला असू द्या, सरपंचांनी एकत्र घेऊन जे गावातील प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र बोलावून आपल्या जी गावाची काही विकासाची कामं आहेत ती करण्यासाठी आपण सर्वांनी चांगला प्रयत्न करावा. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.